Hello students, today we are going to learn the methods of preparation of phenols in the chapter alcohol, phenol, ether. Already we have finished the method of preparation of alcohol. Today we are going to see all the methods of preparation of phenol. So phenolच्या मेथड ऑफ प्रिपरेशन आज आपल्याला या लेक्चर मध्ये पाहायचा आहे. याच्या आधी आपण अल्कोहोलच्या पूर्ण मेथड ऑफ प्रिपरेशन हा पाहिलेले आहे आणि आज आपल्याला मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉल पाहायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला कोणाकोणापासून म्हणजे असे कोणते सबस्टन्सेस आहेत जे आपल्याला सिलेबस मध्ये गिवन आहे आणि त्यांच्यापासून आपल्याला फिनॉल प्रिपेअर करता येते. द फर्स्ट वन इज क्लोरोबेन्झीन. क्लोरोबेन्झीन पासून आपल्याला फिनॉल प्रिपेअर करता येते. वी कॅन प्रिपेअर द फिनॉल फ्रॉम दिस इज फिनॉल. हा फिनॉल आहे. फिनॉल आपल्याला क्लोरोबेन्झीन पासून प्रिपेअर करता येते. दिस इज द फर्स्ट मेथड. वी कॅन प्रिपेअर द फिनॉल फ्रॉम we can prepare the phenol from cumene or isopropyl benzene. याच्यापासून सुद्धा आपल्याला फिनॉल प्रिपेअर करता येते. ठीक आहे. त्याच्यानंतर थर्ड मेथड, दिस इज सेकंड मेथड. थर्ड मेथड आपल्याजवळ आहे. आपल्याला फिनॉल हा बेन्झीन सल्फोनिक ऍसिड पासून सुद्धा प्रिपेअर करता येते. फोर्थ, वी कॅन प्रिपेअर द फिनॉल फ्रॉम ॲनिलीन. एरोमॅटिक अमाइन आहे. त्याच्यापासून सुद्धा आपल्याला फिनॉल प्रिपेअर करता येते. दीज आर द फोर मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉल. तर आपल्याला फिनॉल चार सबस्टन्स पासून प्रिपेअर करता येते. फर्स्ट वन इज क्लोरोबेन्झीन, सेकंड वन इज isopropyl benzene or it is known as cumene, and third one is benzene sulphonic acid. benzene sulphonic acid पासून सुद्धा आपल्याला फिनॉल तयार करता येतं. त्यानंतर aniline पासून सुद्धा फिनॉल प्रिपेअर आपल्याला करता येते. सो लेट अस सी हाऊ वी कॅन प्रिपेअर द फिनॉल फ्रॉम क्लोरोबेन्झीन, isopropyl benzene or cumene or benzene sulphonic acid, and lastly from aniline. So let us start from the first one, that is chlorobenzene. तर क्लोरोबेन्झीन पासून आपल्याला फिनॉल प्रिपेअर करायचा आहे. पहिल्यांदा रिएक्शन घेऊन घेऊ आपण आणि मग मी तुम्हाला समजावतो. सो फर्स्ट मेथड, that is preparation of phenol from chlorobenzene. एलोरिन्स मध्ये आपण पाहिलेलं आहे क्लोरोबेन्झीनला. दिस इज क्लोरोबेन्झीन. हा क्लोरोबेन्झीन. तुम्ही क्लोरोबेन्झीन असाही ड्रॉ करू शकता. असं त्याला स्ट्रक्चर आपण दाखवू शकतो. रिंग टाकू शकतो आपण. बॉन्ड्स जर समजा बॉन्ड्स मध्ये कन्फ्युजन असेल किंवा बॉन्ड्स द्यायला वेळ लागत असेल तर रिंग टाकून द्यायची, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सो दिस इज क्लोरोबेन्झीन. याला आपण म्हणतो क्लोरोबेन्झीन. बरोबर आहे. क्लोरोबेन्झीन अशा प्रकारे प्रिपेअर केला होता आपण. दिस इज द बेन्झीन व्हेन रिएक्ट्स विथ Cl2 in the Fe in the dark. At times we get here the chlorobenzene plus HCl. हा क्लोरोबेन्झीन आपण हॅलोरिन्स मध्ये लर्न केलेला आहे. नाउ टुडे इन दिस लेक्चर वी हैव टू सी द प्रिपरेशन ऑफ फिनॉल फ्रॉम दिस क्लोरोबेन्झीन. सो आई एम राइटिंग द रिएक्शन हियर. क्लोरोबेन्झीन when fuse with NaOH. NaOH सोबत आपण याला फ्यूज करू. कशाला? क्लोरोबेन्झीनला आपण NaOH सोबत फ्यूज करू at high temperature, that is 623 Kelvin and at 150 atmospheric pressure. जुन्या सिलेबस मध्ये 300 atmospheric pressure होता. Now in the new syllabus the temperature is 623 Kelvin given and the 150 atmospheric pressure is given. So these are the conditions which are very important. जर समजा आपण NaOH सॉलिड जर घेतला असेल तर याच्यासोबत या क्लोरोबेन्झीनला काय केलं जाते? या दोघांना फ्यूज केलं जाते. फ्यूज
म्हणजे यांचं फ्युजन केलं जाते, त्यामुळे टेम्परेचर हे जास्त राहणार ऑटोमॅटिकली. म्हणून म्हटलं आपण की क्लोरोबेन्झीन अंडरगोज फ्युजन इन द प्रेझेन्स ऑफ ॲट हाय टेम्परेचर अँड ॲट हाय प्रेशर. तर आपण हाय टेम्परेचर घेतला आहे 623 केल्विन आणि हाय प्रेशर घेतलेला आहे 150 ॲटमॉस्फेरिक प्रेशर. सर ऑर्गॅनिक रिॲक्शन जर लक्षात ठेवायचं आहे तर मेनली इथे ॲरोवर जे असेल ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि प्रॅक्टिस करायची, हेडिंग टाकायचं आणि रिॲक्शन रिकॉल करण्याचा प्रयत्न करायचा. हाच एक वे आहे रिॲक्शन्स बाय हार्ट ठेवण्याचा आणि ऑर्गॅनिकमध्ये रिॲक्शन बाय हार्ट ठेवणे खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, जो बाय हार्ट ठेवणार त्याला मार्क्स चांगले येणार. ठीक आहे, तर फ्रॉम क्लोरोबेन्झीन वी आर प्रिपेअरिंग द फिनॉल. सो लेट अस सी chlorobenzene when reacts with or fuse with NaOH at high temperature and at high pressure gives sodium phenoxide. This is important, sodium phenoxide. आणि सोडियम फिनॉक्साइड मिळाल्याबरोबर आपण समजायचं की आता नेक्स्ट स्टेप मध्ये आपल्याला नक्कीच काय मिळणार आहे, फिनॉल मिळणार आहे. This sodium phenoxide is on treatment with HCl, that means is on acidification. HCl घ्यायचे इथे, dilute HCl. काय घ्यायचे इथे, dilute HCl. This is sodium phenoxide. याची ट्रीटमेंट आपण HCl सोबत जेव्हा करू तेव्हा याचं काय होणार, ऍसिडिफिकेशन. काय होते, ऍसिडिफिकेशन. This is acidification. ऍसिडिफिकेशन झालं की काय होणार, Na ला कोण रिप्लेस करते, H, म्हणजे इथे आपल्याला मिळते फिनॉल. We get the phenol. So this is how we are preparing the phenol from chlorobenzene plus NaCl. This is phenol or carbolic acid. Phenol or carbolic acid. Phenol लाच काय म्हणतो आपण, बाला नॉमेनक्लेचर मध्ये फिनॉल लाच आपण काय म्हटलं तर कार्बोलिक ऍसिड. कार्बोलिक ऍसिड अशा प्रकारची रिएक्शन राहणार फ्रॉम क्लोरोबेन्झीन. आता वन मोर इम्पॉर्टंट थिंग इज दॅट दिस रिएक्शन इज नोन ॲज डॉस प्रोसेस. डॉस प्रोसेस किंवा डॉस प्रोसेस, वन ऑफ द व्हेरी इम्पॉर्टंट रिएक्शन फॉर 2 मार्क्स. मोस्ट टाइम की रिएक्शन आहे. लास्ट मंथ्स जो ओल्ड सिलेबस होता त्या ओल्ड सिलेबसमध्ये ही रिएक्शन एक्झाममध्ये खूपदा विचारलेली आहे. इम्पॉर्टंट रिएक्शन आहे आणि खूप सोपी रिएक्शन आहे. या रिएक्शनमध्ये काय म्हटलेलं आहे आपण, फक्त आपण एक क्लोरोबेन्झीन घेतो, क्लोरोबेन्झीनला आपण फ्यूज करतो म्हणजे मेल्ट करतो, याच्यासोबत मिक्स करतो, कोणासोबत, NaOH सोबत. And on fusion at high temperature and pressure, what is the temperature here, 623, and how much is the pressure, 150 atmospheric pressure. तर त्यावेळेस या क्लोरोबेन्झीनला कन्वर्ट केला गेला सोडियम फिनॉक्साइड मध्ये आणि सोडियम फिनॉक्साइडचं ऍसिडिफिकेशन झालं की काय मिळते आपल्याला, फिनॉल. सो लेट अस सी हाऊ वी आर डूइंग दिस, हाऊ द फिनॉल इज ऑब्टेन्ड. आता पहा आपण या रिएक्शन मध्ये पहिल्या स्टेप मध्ये काय घेतलंय, क्लोरोबेन्झीन. काय घेतलं आपण, क्लोरोबेन्झीन. प्लस मध्ये काय घेतलाय, NaOH आणि टेम्परेचर घेतलाय 623 केल्विन अँड 150 atm प्रेशर म्हणजे ॲटमॉस्फेरिक प्रेशर. तर इथे होते काय, या ठिकाणी काय होते, हा लिव्हिंग ग्रुप आहे तर हा काय करेल, बॉन्ड पेअर घेऊन निघून जाईल, म्हणजे इथून निगेटिव्ह म्हणून हा निघून जाईल आणि इथे काय राहणार, पॉझिटिव्ह. येतं लक्षात. तर या ठिकाणी ब्रेकिंग होईल, बरोबर आहे. इथे H+ आणि हा O निगेटिव्ह. इथून हा निघाल्यानंतर HCl फॉर्म होणार. काय फॉर्म होणार, खाली लिहितो, HCl फॉर्म होणार ॲज अ बाय प्रोडक्ट. HCl फॉर्म होणार ॲज अ बाय प्रोडक्ट. These reactions are explained strictly as a state board syllabus or state boardचा जो सिलेबस आहे त्याच्यानुसार रिएक्शन्स आपण घेत आहे, नॉट फॉर द नीट अँड JEE. ठीक आहे, नीट आणि JEEच्या रिएक्शन्स आपल्याला नेक्स्ट व्हिडिओजमध्ये त्याचं मेकॅनिझम वगैरे आपण एक्सप्लेन करू. ठीक आहे. आता पहा इथून Cl निगेटिव्ह आणि H+ हे कंबाईन होऊन काय बनवतात, HCl. आणि काय Cl निगेटिव्ह निघाल्यानंतर इथे कार्बोकॅटायन राहिला आणि हा ONA. दॅट मीन्स व्हॉट वी आर गेटिंग हिअर,
हा निगेटिव्ह कोणासोबत कंबाईन होणार, पॉझिटिव्ह सोबत. तर आपल्याला काय मिळते ONA म्हणजे सोडियम फिनॉक्साइड. हा सोडियम झाला आणि याला काय म्हणतो आपण फिनॉक्साइड. Na+ ला सोडियम आहे आणि हा काय फिनॉक्साइड आहे. दोन्ही जेव्हा कंबाईन होतात तेव्हा याचं नाव येते सोडियम फिनॉक्साइड. सोडियम फिनॉक्साइड. सो सोडियम फिनॉक्साइड मिळाल्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप मध्ये काय करतो, सोडियम फिनॉक्साइड मिळाल्यानंतर नेक्स्ट स्टेप मध्ये त्याचा ऍसिडिफिकेशन करतो. म्हणजे याच्यावर ऍसिड ऍड करतो आपण HCl. काय ऍड करून आलो, HCl. वी नो दॅट Cl इज अ निगेटिव्हली चार्ज्ड स्पीसीज अँड H इज पॉझिटिव्हली चार्ज स्पीसीज. बरोबर. आता इथे हा बॉन्ड ब्रेक होणार, Na वर पॉझिटिव्ह चार्ज आणि O वर निगेटिव्ह चार्ज. So this Na will combine with the Cl minus and H+ will combine with the O negative. H+ जर O negative ला combine झाला तर we obtain here phenol, that is our product, and here NaCl. हा NaCl बनवणार आणि हा फिनॉक्साइड आहे आणि H+, they together forms the phenol. अशा प्रकारे या रिएक्शनला आपण प्रिपेअर केलेलं आहे. आपण पहा काय म्हटलंय, when chlorobenzene is reacted with NaOH it undergoes fusion at high temperature and at high pressure to give sodium phenoxide, which on further acidification with dilute acid gives phenol. बरोबर आहे. अशा प्रकारे पहिली प्रोसेस आहे डॉस प्रोसेस. तर डॉस प्रोसेस आपण एक वेळा इकडे फास्ट मध्ये लिहून पाहू. तुम्ही रिकॉल करा काय इझिली. ठीक है, रिकॉल करो अपन रिएक्शन. Here I'm taking chlorobenzene plus NaOH. टेम्परेचर किती होतं 623 केल्विन, प्रेशर 150 atmospheric pressure. What we get here sodium phenoxide. Sodium phenoxide on acidification gives the phenol plus NaCl. अशा प्रकारची रिएक्शन आपण पाहिली. सो दिस इज द डॉस प्रोसेस. हे जे फर्स्ट मेथड आहे इम्पॉर्टंट आहे आणि याला म्हणतो आपण डॉस प्रोसेस. येतात लक्षात. आता बघू आपण नेक्स्ट मेथड ऑफ प्रिपरेशन. तुम्हाला लक्षात आलं का, पाहून घ्या. क्लोरोबेन्झीन, NaOH, सोडियम फिनॉक्साइड झालं की हे स्टेप फिक्स असेल की त्याचा सोडियम फिनॉक्साइडचा ऍसिडिफिकेशन करायचं विथ डायल्यूट ऍसिड. HCl घ्या किंवा H2SO4 घ्या, तेवढा फरक पडत नाही, फक्त मोल बॅलन्स करता येईल आणि मग फिनॉल मिळेल. ठीक आहे. काय रिएक्शन होते आता आठवा. क्लोरोबेन्झीन प्लस NaOH at 623 Kelvin and at 150 atmospheric pressure gives the sodium phenoxide. Sodium phenoxide on further acidification with dilute acid HCl gives phenol. ठीक है. आता नेक्स्ट मेथड ऑफ प्रिपरेशन that is from cumene. Cumene पासून CUMENE from cumene. आणि जो क्युमिन आहे, क्युमिनला आपण आयसोप्रोपिल बेन्झीन म्हणतो. बरोबर आहे. आयसोप्रोपिल बेन्झीन. क्युमिन इज ऑल्सो नोन ॲज आयसोप्रोपिल बेन्झीन. मी खाली लिहून देईन तुम्हाला. इथे लिहू आपण दिस इज अ कमर्शियल मेथड. कमर्शियल मीन्स कमर्शियल लेवलवर त्याला प्रोड्यूस केलं जाते. कमर्शियल मेथड इंडस्ट्रीजमध्ये त्याला फिनॉलला क्युमिन पासून तयार केलं जातं. ठीक आहे. कमर्शियल. दिस इज अगेन इम्पॉर्टंट रिएक्शन, मोस्ट इम्पॉर्टंट रिएक्शन फॉर 2 मार्क्स. ही सुद्धा रिएक्शन विचारलेली. आता क्युमिन पासून आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. क्युमिन कसा असायला पाहिजे, त्यासाठी आपण बेन्झीन काढायचा. बेन्झीनला आयसोप्रोपिल ग्रुप, आयसोप्रोपिल माहित आहे, याला आपण काय म्हणतो आयसोप्रोपिल. बरोबर आहे.
हा ग्रुप कोणता आहे आयसोप्रोपिल आहे आणि हा काय बेन्झीन म्हणून याला आयसोप्रोपिल बेन्झीन म्हणून किंवा याला इट इज स्पेशली नोन ॲज क्युमीन and cumene is also known as isopropyl benzene. Isopropyl benzene. Cumene is also known as isopropyl benzene. आता इथे पहा हा बेन्झीन आहे ठीक आहे आणि इथे CH3 सिंगल बॉन्ड CH सिंगल बॉन्ड CH3 तर हा जो ग्रुप आहे याला आपण आयसोप्रोपिल म्हणतो कोणता ग्रुप म्हणायचा आयसोप्रोपिल आणि हा काय बेन्झीन म्हणून याला काय म्हणायचं आयसोप्रोपिल बेन्झीन आयसोप्रोपिल बेन्झीन इज आल्सो नोन ॲज क्युमीन याला काय म्हणतो आपण क्युमीन CUMENE क्युमीन इम्पॉर्टंट रिएक्शन आहे तर पहा या रिएक्शन मध्ये आपण फिनॉल कसा प्रिपेअर करतो हाऊ वी कॅन प्रिपेअर फिनॉल फ्रॉम द क्युमीन सो क्युमीन undergoes oxidation with air in the presence of cobalt naphthenate at about 423 Kelvin टेम्परेचर वर फोकस करत जा 423 Kelvin बरोबर आहे स्पेसिफिक कंडिशन असतात त्याच्याशिवाय रिएक्शन नाही होत म्हणून हा इथे ज्या ॲरोवर ज्या काही कंडिशन्स मेन्शन करतो without these conditions reaction is not going to happen so it is important to keep in mind that which conditions are given for the special particular reaction ठीक आहे तर ह्या कंडिशन कोणत्या आहे की आपण इथे कोबाल्ट नॅफ्थेनेट घेतला आहे which is a catalyst कोबाल्ट नॅफ्थेनेट काय म्हणून ऍक्ट होत असेल इथे catalyst and you know the role of catalyst in the any chemical reaction catalyst increases the rate of reaction or it provided the largest surface area for the reaction to occur बरोबर आहे एक तर कॅटलिस्ट काय करते लार्ज सरफेस एरिया प्रोव्हाइड करते किंवा मग तो रेट ऑफ रिएक्शन वाढवते म्हणजे रिएक्शनचा स्पीड वाढवण्याचं काम ते कोणाचं असते कॅटलिस्टचं असते तर इथे पहा कॅटलिस्ट कोणता घेतला आपण कोबाल्ट नॅफ्थेनेट आणि टेम्परेचर किती घेतला आहे 423 केल्विन सो लेट अस सी हियर व्हाट इज हियर क्युमीन आपण क्युमीन घेतला ऑक्सिजन घेतला कोबाल्ट नॅफ्थेनेट घेतला तुम्हाला टेक्स्ट बुक मध्ये इथे जास्त काही सांगितलं नाही आहे पण क्युमीनच्या रिएक्शन मध्ये क्युमीनला आपण अल्कलाइन सोल्युशन मध्ये घ्यावं लागते इन द Na2CO3 सोडियम कार्बोनेट इन द प्रेझेन्स ऑफ कोबाल्ट नॅफ्थेनेट पण आपण आता टेक्स्ट बुक नुसार जाणार आहे तर त्याच्यामुळे इतकंच लिहायचं की व्हेन क्युमीन ऑक्सिडाइजेस इन द एअर इन द प्रेझेन्स ऑफ कोबाल्ट नॅफ्थेनेट ॲट अबाउट 423 केल्विन what it gives क्युमीन हायड्रोपेरॉक्साइड काय मिळते क्युमीन हायड्रोपेरॉक्साइड हा एवढा क्युमीन आहे असं समजू आपण बरोबर आहे इथे पहा CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड O सिंगल बॉन्ड H हा इतका काय क्युमीनचा पार्ट आहे ना म्हणून याला काय म्हटलं आपण क्युमीन हा हायड्रोजन म्हणून याला म्हटलं आपण हायड्रो क्युमीन हायड्रो आणि हा कोणता बॉन्ड आहे पेरॉक्साइड कोण आहे हा पेरॉक्साइड म्हणून याला आपण म्हणतो पेरॉक्साइड म्हणून याला म्हणायचं क्युमीन हायड्रो पेरॉक्साइड क्युमीन हायड्रो पेरॉक्साइड सो इन द फर्स्ट स्टेप व्हाट वी गेट हियर क्युमीन हायड्रोपेरॉक्साइड त्याला खाली त्याचं नाव लिहायचं क्युमीन हायड्रोपेरॉक्साइड क्युमीन हायड्रोपेरॉक्साइड बरोबर आहे पेरॉक्साइड मध्ये पहा ऑक्सिजन असेल तर O डबल बॉन्ड O असते पण पेरॉक्साइड असेल तर O सिंगल बॉन्ड O बरोबर आहे याची ऑक्सिडेशन स्टेट -1 बरोबर आहे तर पेरॉक्साइड मध्ये ऑक्सिडेशन स्टेट ऑक्सिजनची -1 असते आणि दोन ऑक्सिजन ॲटम मध्ये सिंगल बॉन्ड असते त्याला आपण काय म्हणत असतो पेरॉक्साइड हा पेरॉक्साइड आहे आपण जेव्हा अँटीमार्कोनिक रूल पाहतो तेव्हा एकतर हायड्रोजन पेरॉक्साइड म्हणजे H2O2 पाहतो घेतो किंवा Na2O2 घेतो बरोबर आहे अशा प्रकारे पेरॉक्साइडची स्टोरी आहे लक्ष द्या ठीक आहे तर पहिल्यांदा आपण काय घेतला क्युमीन undergoes oxidation in the air in the presence of
cobalt naphthalate at about 423 Kelvin, 423 Kelvin. It gives cumene hydroperoxide. Now this cumene hydroperoxide undergoes decomposition. Cumene hydroperoxide undergoes decomposition in the presence of dilute acid, either HCl or H2SO4. कोणता घेऊ शकता, HCl घेऊ शकता किंवा इथे तुम्ही H2SO4 सुद्धा घेऊ शकता. आता ऍसिड ऍड केल्यामुळे काय होणार की या ऍसिड मध्ये हा जो क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड आहे, क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड, दिस अंडरगोज डिकम्पोजिशन. क्युमिन हायड्रोपेरॉक्साइडचं काय होते, डिकम्पोजिशन होते. क्युमिन हायड्रोपेरॉक्साइडचं काय होते, डिकम्पोजिशन म्हणजे ब्रेकिंग होते. बरोबर आहे. ब्रेकिंग होताना पहा काय, कोणत्याही बॉन्ड मध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात. बरोबर आहे. तर याचं डिकम्पोजिशन होताना हा एक इलेक्ट्रॉन घेऊन घेणार आणि हा याचा एक इलेक्ट्रॉन घेणार. बरोबर, ब्रेकिंग झाला, हा बॉन्ड ब्रेक. त्यानंतर इथे सुद्धा पहा, पेरॉक्साइड बॉन्ड ऑल्सो गेट्स ब्रेक. हा ऑक्सिजन याचा इलेक्ट्रॉन परत घेणार, हा ऑक्सिजन सुद्धा याचा इलेक्ट्रॉन परत घेणार. त्याच्यामुळे काय होते, मी तुम्हाला इकडे करून दाखवतो. त्याच्यामुळे काय होते की हा एक फ्री रॅडिकल तयार होईल, प्लस इकडे OH फ्री रॅडिकल तयार होईल. CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 सिंगल बॉन्ड O फ्री रॅडिकल तयार होईल आणि याच्याजवळ सुद्धा एक फ्री रॅडिकल इलेक्ट्रॉन असेल. हे 2 इलेक्ट्रॉन मिळून काय होते, इथे डबल बॉन्ड. हा इलेक्ट्रॉन या इलेक्ट्रॉन सोबत बॉन्ड बनवणार तर काय बनणार, फिनॉल. म्हणून मी अजून परत समजावून सांगेलच. तर इथे पहा, डिकम्पोज झाल्यानंतर बॉन्ड फॉर्मेशन्स पण लगेच होऊन जातात आणि इथे पहा, इथे काय मिळेल आपल्याला, OH. हा जो OH आहे तो या कार्बन फ्री रॅडिकल सोबत बॉन्ड तयार करून फिनॉल बनवतो. In this way we get here phenol plus one of the important byproduct obtained here, that is the acetone. This is the important byproduct. हा सुद्धा large quantity मध्ये इथे प्रिपेअर केला जाईल acetone along with the phenol आणि डिस्टिलेशन करून मग acetone वेगळा करता येतो. बरोबर आहे. तर काय रिएक्शन झाली, when cumene undergoes oxidation in the air in the presence of cobalt naphthalate at about 423 Kelvin, it gives cumene hydroperoxide, which on further decomposition with dilute acids such as dilute HCl or H2SO4, it gives phenol and the important byproduct, that is acetone. तर अशा प्रकारे ही रिएक्शन होते. So let us see how the reaction occurs. आता पहा रिएक्शन कशी होते. आपण काय घेतलेलं आहे बघा, इथे क्युमिन घेतलेलं आहे, CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3 डबल बॉन्ड O सिंगल बॉन्ड H. बरोबर आहे. प्लस मध्ये आपण काय घेतला आहे, ऑक्सिजन O2. O2 घेतल्यामुळे काय होणार की हा O2 या आयसोट्रोपिल ग्रुप सोबत पेरॉक्साइड बॉन्ड तयार करणार. काय तयार करणार, पेरॉक्साइड बॉन्ड. CH3 सिंगल बॉन्ड C सिंगल बॉन्ड CH3, इथे फ्री रॅडिकल आणि इथे H फ्री रॅडिकल असं तयार आहे. हा जो CH बॉन्ड आहे इथे काय होणार, हा रॅडिकल हा रॅडिकल. बरोबर आहे. त्याच्यामुळे इथून बॉन्ड ब्रेक होऊन H वर फ्री रॅडिकल आणि C वर फ्री रॅडिकल येत्या लक्षात. त्यानंतर ऑक्सिजनचं सुद्धा तसंच होणार, डबल बॉन्ड आहे, हा बॉन्ड ब्रेक होऊन आपापले इलेक्ट्रॉन ते घेऊन घेणार आणि हा बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर याच्याजवळ सुद्धा फ्री इलेक्ट्रॉन राहणार. मग हा O या फ्री इलेक्ट्रॉन सोबत बॉन्ड बनवणार. हा O इथे आला, याचा इलेक्ट्रॉन आणि कार्बनचा इलेक्ट्रॉन मिळून काय बनणार, एक बॉन्ड. बरोबर आहे. हा बॉन्ड ॲज इट इज आणि इथे काय राहणार, O फ्री रॅडिकल आणि त्याच्याजवळ आणखी काय राहणार, एक फ्री रॅडिकल हायड्रोजन. या दोन इलेक्ट्रॉन पासून काय बनणार, एक बॉन्ड
अशा प्रकारे काय बनते पेरॉक्साइड बॉन्ड आणि हा जो मॉलिक्यूल तयार होते मग याला म्हणतो आपण क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड. क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड. मग हा क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड प्रिपेअर झाल्यानंतर क्युमिन हायड्रोपेरॉक्साइड प्रिपेअर झाल्यानंतर सेकंड स्टेप मध्ये याचं डिकंपोजिशन आहे ड्यू टू द HCl ऍसिड. HCl ऍसिड मुळे डिकंपोजिशन होणार बरोबर आहे. डिकंपोजिशन होणार तेव्हा काय होते का हा जो फ्री पेरॉक्साइड बॉन्ड आहे तो परत ब्रेक होणार परत त्याचं काय होणार होमोलिसिस बरोबर आहे. हा OH फ्री रॅडिकल तयार झाला इथून कट झाल्यानंतर काय तयार झाला OH फ्री रॅडिकल आणि हा इथे CO चा O फ्री रॅडिकल. त्यानंतर हा बॉन्ड जो आहे इथे सुद्धा इलेक्ट्रॉन आपापले परत घेतला जाणार तर हा बॉन्ड ब्रेक होऊन काय होणार इथे एक फ्री इलेक्ट्रॉन तयार झाला येता लक्षात आणि इथे एक याचा जोड फ्री इलेक्ट्रॉन आहे. आता पहा हा जो फ्री हे जे फ्री रॅडिकल असतात ते हायली रिॲक्टिव्ह असतात. कसे असतात हायली रिॲक्टिव्ह असतात. मग त्याच्यामुळे जेव्हा फ्री रॅडिकल्स अप्रोच होतात ॲट टाइम्स दे ट्राईज टू फॉर्म अ बॉन्ड. तर OH फ्री रॅडिकल या कार्बन फ्री रॅडिकल सोबत काय होणार अटॅच होणार आणि बॉन्ड फॉर्मेशन करून काय तयार करणार फिनॉल. आणि इथे हे जे दोन इलेक्ट्रॉन आहे ऑड इलेक्ट्रॉन हे सुद्धा कंबाईन होऊन काय बनवणार बॉन्ड. त्याच्यामुळे हा इथे प्रिपेअर झाला ऍसिटोन आणि हा काय झाला फिनॉल. तर अशा प्रकारे आपण क्युमिन पासून फिनॉल तयार करतो बरोबर आहे. दिस वे वी प्रिपेअर द फिनॉल. सो let us write the reaction, recall the reaction once again. Reaction का थोड़ा fast. CH3 single bond C single bond C H3CH isopropyl benzene undergoes oxidation in the presence of cobalt naphthenate. Cobalt naphthenate at about 423 Kelvin. What it gives? It gives cumene hydroperoxide. काय मिळेल cumene hydroperoxide CH3 single bond C single bond CH3 O single bond H. This is cumene hydroperoxide. This undergoes decomposition. dilute HCl जर घेतला आपण तर याचं डिकंपोजिशन होते into phenol and acetone CH3 single bond C single bond CH3 double bond O. ठीक आहे. अशा प्रकारे फिनॉल आपल्याला प्रिपेअर करता येते फ्रॉम द क्युमिन. इथं लक्षात काय घेतलं होतं आपण क्युमिन undergoes oxidation. Addition of oxygen is known as oxidation in the air in the presence of cobalt naphthenate at about 423 Kelvin to give the cumene hydroperoxide which on further decomposition in the presence of dilute acid that is HCl or H2SO4 to give the phenol and the important byproduct acetone. Phenol आणि काय मिळते acetone मिळते. So this was the second method of preparation. Now पाहून घ्या इकडं. आता बघूया आपण तिसरी मेथड ऑफ प्रिपरेशन. थर्ड मेथड ऑफ प्रिपरेशन लास्ट इयर विचारलेली C reaction. Third method of preparation that is from benzene sulphonic acid. Benzene sulphonic acid पासून आपल्याला काय प्रिपेअर करायचं आहे फिनॉल प्रिपेअर करायचं आहे बरोबर आहे. फिनॉल प्रिपेअर करण्यासाठी आपण काय यूज करणार आहे वी आर गोइंग टू यूज benzene sulphonic acid. This is also important method for 2 marks 2 or 3 marks साठी सुद्धा विचारलं जाईल. आणि कोणती रिएक्शन जर समजा MCQ बनवायचा असेल तर 1 मार्क्स साठी तर इम्पॉर्टंट राहतेच. ठीक आहे. आता पहा benzene sulphonic acid ची रिएक्शन कशा प्रकारे रिएक्शन लिहून घेऊ आपण फास्ट. फर्स्ट ऑफ ऑल वी विल राइट द रिएक्शन. एक बेन्झीन घ्यायचा रिंग टाकून बेन्झीन घ्यायचा SO3H. बेन्झीनला SO3H अटॅच असला तर काय म्हणू आपण त्याला बेन्झीन सल्फोनिक. याला सल्फोनिक ऍसिड म्हणतो. बेन्झीन सल्फोनिक ऍसिड. when benzene sulphonic acid
reacts with sodium hydroxide, reacts with sodium hydroxide. As this is acid and this is base, if they undergo neutralization, याचं काय होणार? Neutralization होणार. They undergo neutralization, and after the neutralization we get the product that is SO3Na plus H2. हा जो आहे याला कसं नाव द्यायचं? सोडियम बेन्झीन सल्फोनेट, सोडियम बेन्झीन सल्फोनेट. तुम्ही म्हणाल जर असं कसं नाव दिलं तरी याचं आयनायझेशन करू आपण. जर समजा आपण याला आयोनाइज केलं, SO3Na ला आयोनाइज जर केलं, SO3Na ला आयोनाइज केलं तर we get the two types of ions. This is SO3 negative plus Na positive. आता याच्यावर नॉमिनेट कसं करता येईल? याला आपण सोडियम म्हणू, सोडियम आयन तर सोडियम म्हटलं, आणि याला काय म्हणतो आपण? बेन्झीन सल्फोनेट. दिस इज नोन ॲज बेन्झीन सल्फोनेट. So in this way we can name the molecule that is sodium benzene sulfonate. Sodium benzene sulfonate. तर हा काय झाला? सोडियम बेन्झीन सल्फोनेट. दिस इज सोडियम बेन्झीन सल्फोनेट. सोडियम बेन्झीन सल्फोनेट. दिस इज बेन्झीन सल्फोनिक ऍसिड. तर बेन्झीन सल्फोनिक ऍसिड पासून आपण पहिल्या स्टेप मध्ये काय मिळवलेलं आहे? सोडियम बेन्झीन सल्फोनेट. सेकंड स्टेप, सोडियम बेन्झीन सल्फोनेट घ्यायचा. दिस इज सोडियम SO3Na. Sodium benzene sulfonate when reacts with solid NaOH. हा सॉलिड असेल, कसा असेल? हा सॉलिड NaOH, बरोबर आहे. सॉलिड NaOH at about 523 Kelvin. Then it undergoes fusion. आता हा सॉलिड असल्यामुळे याला मेल्ट व्हावं लागते, यांना मिक्स करावं लागते, बरोबर आहे. आणि यांना मेल्ट होण्यासाठी, मिक्स करण्यासाठी टेम्परेचर घेत आहे आपण किती? 523 केल्विन. 523 केल्विन. So when sodium benzene sulfonate reacts with solid NaOH, it undergoes fusion at about 523 Kelvin. And after the fusion, which product we get here? SO3, इथे मिळेल आपल्याला ONA, म्हणजे सोडियम फिनॉक्साइड. सोडियम फिनॉक्साइड मिळालं की समजून जायचं. आता नेक्स्ट स्टेप मध्ये आपल्याला काय मिळणार आहे? फिनॉल, बरोबर आहे. सोडियम फिनॉक्साइडचं ऍसिडिफिकेशन केलं की काय मिळते आपल्याला? फिनॉल मिळते. पण इथे काय मिळालं आपल्याला? इथे मिळालं सोडियम फिनॉक्साइड प्लस Na2 SO3 प्लस मध्ये H2. ठीक आहे. सो दिस वॉज सोडियम बेन्झीन सल्फोनेट. ठीक आहे. आता आपल्याला सेकंड स्टेप मध्ये सोडियम फिनॉक्साइड जो मिळाला, त्या सोडियम फिनॉक्साइडचं ऍसिडिफिकेशन करायचं. सोडियम फिनॉक्साइड ऑन ऍसिडिफिकेशन with dilute acid, that is dilute HCl, it gives phenol. काय मिळते आपल्याला? phenol, that is OH plus NaCl. This is our product phenol. So in this way we prepare the phenol from benzene sulfonic acid. Benzene sulfonic acids पासून आपल्याला काय मिळते? phenol मिळते. आता बघूया कशा प्रकारे कन्वर्जन्स झालेले आहे. स्टार्ट केलं आपण, रिएक्शन स्टार्ट केलेली आहे. कशापासून? SO3H. दिस इज नोन एज बेन्झीन सल्फोनिक ऍसिड. बेन्झीन सल्फोनिक ऍसिड. बेन्झीन सल्फोनिक ऍसिड वर आपण एक NaOH ऍड केलाय. and we know that NaOH मधून आपल्याला काय मिळत असते? OH मायनस. आणि ऍसिड मधून काय मिळेल आपल्याला? H प्लस. म्हणजे हा H आणि हा OH निघून जाईल, बरोबर आहे.
हा निघाल्यानंतर आपल्याला काय मिळते, बाय प्रॉडक्ट H2O. काय मिळेल आपल्याला, H2O. हा OH, OH काय असते इथे मायनस, त्याच्यामुळे Na काय असेल प्लस. ठीक आहे, जे निघालं ते मिटवून टाकू. Na प्लस, इथून H प्लस निघाल्यामुळे इथे काय असेल SO3 मायनस. हा प्लस आणि हा मायनस कंबाईन होईल तर काय मिळेल आपल्याला, SO3 निगेटिव्ह आणि हा Na प्लस कंबाईन होईल तर काय मिळेल आपल्याला SO3Na. and this is known as sodium benzene sulfonate. sodium benzene sulfonate, सोडियम बेन्झीन सल्फोनेट. तर अशा प्रकारे आपल्याला सोडियम बेन्झीन सल्फोनेट इथे मिळते. बरोबर आहे. मग सोडियम बेन्झीन सल्फोनेट आपल्याला फर्स्ट स्टेप मध्ये मिळालं न्यूट्रलायझेशन. नंतर हा जो सोडियम बेन्झीन सल्फोनेट आहे त्याला आपण रिॲक्ट करतो ट्वाइस NaOH सोबत. सेकंड स्टेप मध्ये काय करतो आपण, सेकंड स्टेप मध्ये दिस इज द SO3, दिस इज द सोडियम बेन्झीन सल्फोनेट प्लस काय घेतो आपण ट्वाइस NaOH. NaOH इथे पहिल्यांदा काय म्हणतात ते H2 निघून जाईल. बरोबर आहे. H2 निघाल्यानंतर हा Na आणि SO3 निघून जाणार तर काय मिळते आपल्याला Na2SO3. काय मिळते Na2SO3 आणि हा HO आणि OH मिळून काय मिळते आपल्याला H2. H2O इथे बनला, हा Na2SO3 बनला आणि मग हा ONA याच्यासोबत कंबाईन होईल. आता हे कसं झालं पहा, ही जी बॉन्ड पेअर आहे ही कोण पुल अप करून घेते SO3Na, त्याच्यामुळे याच्यावर काय येते निगेटिव्ह. बरोबर आहे. आणि इथे OH वर निगेटिव्ह होता त्यामुळे Na वर काय असणार पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कंबाईन होते तर काय मिळते आपल्याला इथे Na2SO3. बरोबर आहे. हा OH वर निगेटिव्ह होता, H वर पॉझिटिव्ह होता तर काय बनला H2. मग राहिलं कोण, H वर पॉझिटिव्ह होता इथे काय ना निगेटिव्ह. हा NaO निगेटिव्ह कोणासोबत कंबाईन होईल या कार्बोकॅटायन सोबत. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला काय मिळते पहा, याच्यावर पॉझिटिव्ह होता ना, इथे पॉझिटिव्ह होता आणि ONA याच्यावर काय आता निगेटिव्ह प्लस आणि मायनस कंबाईन्स टू फॉर्म सोडियम फिनॉक्साइड. तशा प्रकारे सोडियम फिनॉक्साइड तयार झाला. त्यानंतर सोडियम फिनॉक्साइडचं ऍसिडिफिकेशन आपण आधीच पाहिलं आहे. सोडियम फिनॉक्साइड वर HCl ऍड केलं तर HCl वर मायनस H वर प्लस आणि Na वर प्लस O वर मायनस. तर हा जो Na प्लस आहे तो कोणासोबत कंबाईन होते Cl मायनस सोबत टू फॉर्म NaCl तयार होईल. आणि हा H प्लस कंबाईन होते O निगेटिव्ह सोबत आणि काय बनते इथे पहा, व्हॉट इज फॉर्मिंग हियर फिनॉल. काय तयार झालं, फिनॉल तयार होत झालं. ठीक आहे. अशा प्रकारे तर रिॲक्शन एक वेळा रिकॉल करू. आता बघायचं नाही कुठे, इकडेच पहा माझ्याकडे म्हणजे बोर्डकडे पहा. रिॲक्शन रिकॉल करायची आहे. सो व्हॉट इज द रिॲक्शन फ्रॉम बेन्झीन सल्फोनिक ऍसिड we have to prepare phenol. So what was the first step? Let's take here SO3H benzene sulfonic acid reacts with NaOH. NaOH सोबत रिएक्ट होऊन काय बनते, काय होते याचं न्यूट्रलायझेशन टू फॉर्म अ साल्ट दॅट इज SO3Na. हा साल्टचं काय करतो आपण फ्युजन करतो कोणासोबत ट्वाइस NaOH. नेक्स्ट स्टेप मध्ये ट्वाइस NaOH सोबत आपण फ्युजन करतो ॲट 523 केल्विन. तर याच्यापासून काय बनते याच्यापासून अनदर साल्ट स्टेबल साल्ट बनते सोडियम फिनॉक्साइड. सोडियम फिनॉक्साइडचा ऍसिडिफिकेशन करू आपण डायल्यूट HCl घेऊन. ऍसिडिफिकेशन जर केलं तर काय मिळेल आपल्याला फिनॉल मिळेल. ठीक आहे. अशा प्रकारची रिॲक्शन आहे. बेन्झीन सल्फोनिक ऍसिड प्लस NaOH gives the sodium benzene sulfonate which on further fusion with solid NaOH at 523 Kelvin gives sodium phenoxide which on further reaction or treatment with HCl it gives phenol. अशा प्रकारची रिॲक्शन आहे. थोडं प्रॅक्टिस करावं लागेल. त्यानंतर लास्ट रिॲक्शन ऑफ मेथड ऑफ प्रिपरेशन. चारच मेथड ऑफ प्रिपरेशन आपल्याला फिनॉलच्या दिलेल्या आहे बोर्ड सिलेबस मध्ये. सो लेट्स सी what is the fourth method of preparation of phenol. And the fourth method of preparation of phenol is
from aniline. We have to prepare the phenol from aniline. हे सुद्धा इम्पॉर्टंट रिएक्शन आहे. इतक्या वेळा विचारले नाही आपण तरी विचारू शकते. 2 मार्क्स. ठीक आहे. तर aniline पासून प्रिपेअर करायचे आपल्याला. aniline कशाला म्हणतो आपण? प्रायमरी एरोमॅटिक अमाइन. हा बेंझिन रिंग असल्यामुळे एरोमॅटिक आहे आणि NH2 मुळे हा अमाइन आहे. तर एरोमॅटिक अमाइन जो आहे त्याला आपण इथे म्हणत आहे aniline. This is aniline. When aniline is reacted with nitrous acid चा फॉर्म्युला काय ते HNO2. This is nitrous acid. This nitrous acid is obtained in the presence of NaNO2 plus twice HCl at 273 Kelvin. Temperature important है 273 Kelvin. हा जो NaNO2 है plus twice HCl ते रिएक्शन मी तिकडे करून सांगेल की how we can prepare the HNO2 from this. So when aniline reacts with nitrous acid in the presence of sodium nitrate and HCl at about 273 Kelvin, it gives benzene diazonium chloride N2 positive. बेंझिन रिंगला बेंझिन म्हणत आहे आपण आणि N2 पॉझिटिव्ह म्हणजेच काय ते डायझोनियम असा डायझो ग्रुप असेल. N ट्रिपल बॉन्ड N पॉझिटिव्ह. ठीक आहे. डायझो ग्रुप आहे आणि पॉझिटिव्ह जर असेल तर त्या डायझोला नियम हा सफिक्स लागतो म्हणजेच डायझोनियम. बेंझिन डायझोनियम क्लोराइड. ऍक्च्युली असा लिहिता येईल याला N ट्रिपल बॉन्ड N पॉझिटिव्ह N वर असते आणि Cl निगेटिव्ह. बेंझिन डायझोनियम क्लोराइड काय? बेंझिन डायझोनियम क्लोराइड. दिस इज बेंझिन डायझोनियम क्लोराइड. बेंझिन डायझोनियम क्लोराइड. डायझोनियम चा एक्झाम्पल डायझोनियम. ठीक आहे. बेंझिन डायझोनियम क्लोराइड आपल्याला मिळाला. बेंझिन डायझोनियम क्लोराइड. दिस बेंझिन डायझोनियम क्लोराइड देन ऑन हायड्रोलिसिस बेंझिन डायझोनियम क्लोराइडचं काय करायचं? हायड्रोलिसिस करायचं. N2 पॉझिटिव्ह Cl निगेटिव्ह. बेंझिन डायझोनियम क्लोराइड. ठीक आहे. याचं हायड्रोलिसिस करायचं. H2 वर लिहिलं तरी चालेल. HOH लिहिलं तरी चालेल. HOH मीन्स H2. हीट करायचं. हायड्रोलिसिस केल्यानंतर काय मिळेल आपल्याला? We will obtain the product in which we are interested here, that is phenol. काय मिळेल? phenol plus काय मिळेल आपल्याला? आणखी N2 चं डिस्प्लेसमेंट मिळेल ॲज अ नायट्रोजन गॅसियस नायट्रोजन प्लस मध्ये काय मिळेल आपल्याला? HCl. अशा प्रकारे फिनॉल कार्बोनिक ऍसिड इज प्रिपेअर्ड. बरोबर आहे. तर ही मेथड आहे फ्रॉम aniline. याला जर थेरी लिहायची आहे आपल्याला याची तर कशी लिहिणार आपण? थेरी याची when aniline is reacted with nitrous acid that is NaNO2 plus twice HCl at 273 Kelvin gives benzene diazonium chloride which on hydrolysis gives phenol. काय मिळेल आपल्याला? फिनॉल और कार्बोनिक ऍसिड. तर आता ही रिएक्शन कशी झाली एक वेळा बघूया. वी हैव टेकन आता पहिल्यांदा तर NaNO2 प्लस ट्वाइस HCl किंवा HCl घेऊ आपण. याच्यापासून HNO2 कसा बनतो? हा NaCl झाला. बरोबर आहे. त्याच्यानंतर
हा HNO2 येतं लक्षात, HNO2 आणि HCl शिल्लक आहे, बरोबर आहे. एकच HCl घेऊ आपण, HNO2. HNO2 मीन्स काय ते नायट्रस ऍसिड आणि हा काय बनणार NaCl, हा HNO2 बनणार आणि NaCl, बरोबर आहे. सो इन दिस वे the HNO2 is obtained from NaNO2 and HCl. आपण बॅलन्सिंग साठी इथे ट्वाइस HCl. आता बघा की कशा प्रकारे बेंझिन डायझोनियम क्लोराइड प्रिपेअर होते. तर दिस इज द aniline, N single bond H plus N single bond N double bond O single bond O negative plus HCl आणि हा HCl. आता बघा हे जे दोन हायड्रोजन आहे ते या ऑक्सिजन सोबत कंबाईन होऊन काय बनवतील, यू नो दॅट काय बनवणार H2O. काय बनला H2O, ठीक आहे. हा Na आणि हा Cl काय बनणार NaCl, बरोबर आहे. त्यानंतर हा हे दोन हायड्रोजन आणि हा एक ऑक्सिजन काय बनवणार H2O. असे किती झाले हे ट्वाइस H2O NaCl. ते Cl निगेटिव्ह शिल्लक आहे आणि इथे नायट्रोजन शिल्लक. हा नायट्रोजन याच्या सोबत या नायट्रोजन सोबत काय बनवणार ट्रिपल बॉन्ड पॉझिटिव्ह आणि हा Cl निगेटिव्ह, बरोबर आहे. यांच्यामध्ये आयनिक बॉन्ड फॉर्मेशन होणार. तर या कंपाऊंड मध्ये आयनिक बॉन्ड आहे आणि याच्यामध्ये एक डेटिव्ह बॉन्ड आहे, बरोबर आहे. तर याला म्हणतो आपण बेंझिन डायझोनियम क्लोराइड. अशा प्रकारे काय तयार झालं बेंझिन डायझोनियम क्लोराइड. बेंझिन डायझोनियम क्लोराइडचं आपण काय करून राहिलो नंतर, बेंझिन डायझोनियम क्लोराइड इज ऑन हायड्रोलिसिस. याचं काय करतो आपण हायड्रोलिसिस. हा बॉन्ड ब्रेक जर झाला तर OH निगेटिव्ह आणि H पॉझिटिव्ह. तर काय होणार हा H प्लस आणि Cl मायनस कंबाईन्स टू फॉर्म HCl, काय म्हणते HCl. आणि हा बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर हा जो डायझो ग्रुप आहे तो नायट्रोजन गॅस मध्ये डिस्प्लेस होऊन जाते, म्हणजे इथून डिस्प्लेस होते आणि नायट्रोजन गॅस बनते. त्यानंतर हा जो नायट्रोजन आहे इथे पॉझिटिव्ह होतं ना, ट्रिपल बॉन्ड N पॉझिटिव्ह इथे घेऊ आपण, ठीक आहे. Nitrogen is an electronegative element, that is why it doesn't tolerate this positive charge over itself. Therefore, it will tries to pull this shared pair of electron towards itself and nullify the positive charge. Therefore, after pulling this electron pair, nitrogen gets the neutralization of its charge, but this carbon acquires the positive charge. म्हणजे या कार्बनवर काय आला पॉझिटिव्ह चार्ज. तर कार्बनवर पॉझिटिव्ह चार्ज आल्यानंतर हा OH निगेटिव्ह याच्यासोबत कंबाईन होणार आणि काय बनवणार फिनॉल. So in this way we get the phenol at the end. So what is the reaction? When aniline reacts with nitrous acid, that is NaNO2 plus HCl at 273 Kelvin gives benzene diazonium chloride, which on hydrolysis gives the phenol. अशा प्रकारे रिएक्शन्स. तर आज आपण 4 रिएक्शन्स पाहिल्या मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ फिनॉल मध्ये. आय होप 4 रिएक्शन तुम्ही लिहून घ्यायचे आणि त्याला प्रॅक्टिस करायचं आणि रिकॉल करायचं एक एक हेडिंग टाकून. पहिले डॉस प्रोसेस फ्रॉम क्लोरोबेन्झीन, दुसरी क्युमिन, बरोबर आहे. क्युमिनला आपण आयसोप्रोपिल बेन्झीन सुद्धा म्हटलेलं आहे, येतं लक्षात. त्याच्यानंतर तिसरी बेन्झीन सल्फोनिक ऍसिड पासून आपण प्रिपेअर केलं, 3 स्टेप वाली रिएक्शन आहे, बरोबर आहे. आणि लास्ट आपण फ्रॉम ॲनिलीन फिनॉल प्रिपेअर केलेलं आहे, ठीक आहे. याच्यावरचं जे आपल्याला असाइनमेंट आहे ते मी तुम्हाला सेंड करेलच आणि सॉल्व करून मला प्रत्येकाने रिप्लाय द्या, ठीक आहे. तसे देत आहे सगळे तुम्ही. आता त्यानंतर जर काही अडचणी आल्या तर त्या सुद्धा मला सांगायच्या आणि लेक्चर रेग्युलर पहा. अदरवाईज दिस इज ऑर्गॅनिक केमिस्ट्री, कोणतीही केमिस्ट्री म्हणा पण हे स्पेशली ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे, हे लक्षात राहणार नाही. म्हणून रेग्युलरली स्टडी करा आणि प्रॅक्टिस करा आणि काही अडचणी आल्या तर मी आहे की नाही. तर अशा प्रकारे थँक्यू सो मच.